नमस्कार, मी रागिनी. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे. आजचं टॉपिक तुम्ही टायटलवरून कदाचित गेस केलं असेल. तर जेव्हापासून तज्ञाच्या स्कूलिंगला सुरू झालेली आहे तेव्हापासून तिला सर्दी खोकल्याचा त्रास खूप जाणवत आहे. खोकला सर्दी कमी होतो, बंद होतो, पण पुन्हा हा त्रास सुरू होत आहे. कंटिन्यू तिला 15-20 दिवसातून हा त्रास होत आहे. आता कमीत कमी महिना दीड महिना झालेला असेल तिच्या स्कूलला सुरू होऊन, पण दर 15-20 दिवसांनी तिला हा त्रास होऊन राहिलेला आहे असं मला जाणवत आहे. अँड इट वॉज व्हेरी फ्रस्ट्रेटिंग फॉर अस ॲज अ पॅरेंट. तर हा त्रास होत असताना मुलं नीट खात नाही किंवा पीत नाही, हलकासा त्यांना फीवरसुद्धा असतो आणि मोस्टली हा त्रास रात्री जाणवतो. खोकला तिला रात्री खूप येत आहे. पहिली गोष्ट तर मला तुम्हाला हे सांगायची आहे की अशा सिच्युएशनमधून जे कोणी पॅरेंट्स जात असेल तर प्लीज डू नॉट पॅनिक लाईक अस. सर्व काही व्यवस्थित होईल. मी काही होममेड रेमेडी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे, ज्यामुळे तुमच्या मुलांना नक्की फायदा होईल. जसं मला झालेलं आहे तसं तुमचा पण ह्या व्हिडिओमुळे तुम्हाला पण हेल्प होईल असं मला वाटते. तर काय होते ना, मुलं जेव्हा नवीनच शाळेत जायला लागतात तर तेव्हा घरचं वातावरण आणि स्कूलचं वातावरण आणि त्याचा एन्व्हायरमेंट खूप वेगळा असतो. प्लस त्यांच्या वेदर पण आता पावसाळा लागलेला आहे, तर पाऊस पण आता कमी जास्त पडत आहे. मध्येच थंडी होत आहे, मध्येच गरम होत आहे आणि मुलं पण प्रत्येक वेगवेगळ्या मुलांसोबत उठतात, बसतात, खेळतात किंवा मग त्यांच्यासोबत ट्रॅव्हल करतात जसं स्कूल बसमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम मुलांवर पडत असतो. त्याच्यामुळे एका मुलाची एलर्जी दुसऱ्याला किंवा तिसऱ्याला असं लागत असते आणि लहान मुलं ते पटकन एडॉप्ट करतात. त्याच्यामुळे माझ्या डॉक्टरनी सांगितलं, जेव्हा तज्ज्ञाला मी डॉक्टरकडे घेऊन गेली तेव्हा डॉक्टरनी फर्स्ट ऑफ ऑल त्यांनी मला हे विचारलं की ही शाळेत जाते का. जर जात असेल तर त्याच्याचमुळे ही म्हणजे खोकला, सर्दी, ताप कमी होत आहे, पण परत दुसऱ्या मुलांमुळे हिला हे अजून ते कॅच करत आहे. तर असं सर्व मुलांसोबत होत आहे. तर इथे या व्हिडिओमध्ये मी काही होममेड रेमेडी तुमच्याशी शेअर केलेले आहे, जे मी स्वतः यूज केलेले आहेत तज्ज्ञावर आणि ते एकदम बेसिक आणि 100% नॅचरल आहे. हो, या सर्वाची तुम्हाला हेल्प होईल. फर्स्ट आहे एलिव्हेशन स्लीपिंग पोश्चर. तर हाऊस एलिव्हेशन वर्क. तर तुम्ही नोटीस केलं असाल की मुलं जेव्हा रात्री झोपले असतात तेव्हाच जास्त खोकला येत असतो. तर काय होते, मुलं जेव्हा झोपले असतात तेव्हा जे म्युकस असतात म्हणजे एक प्रकारचे शेंबूड किंवा कफ ते नाकातून गळ्यामध्ये येत असतात आणि ते इरिटेशन होते. त्या इरिटेशनमुळे मुलांना खोकला येतो. तर तुम्ही काय करा, मुलं जेव्हा झोपलेले असतात तेव्हा त्यांच्या डोक्याचा खाली 1 किंवा 2 उशी ठेवा, जेणेकरून मुलं जेव्हा असे झोपले असतात तेव्हा सरळ झोपले असतात, जेव्हा त्यांचा तुम्ही डोक्याचा खाली उशी ठेवाल तेव्हा तो पोश्चर असं होतो. त्यामुळे काय होते, नाकातलं जे कफ आहे ते गळ्यात न राहता खाली घसरून जाते. तर त्यामुळे मुलांना रात्री खोकला येणार नाही. हे मी स्वतः केलेले आहे आणि खूप वर्क ट्रिक आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण हे नक्की करून बघा. सेकंड आहे विक्स वेपोरब. तर विक्स आपण सर्वजण यूज करतो. तर काय करायचं, मुलांना झोपायच्या आधी नाकाला, गळ्याला, छातीला, पोटाला आणि तळपायाला विक्स लावून घ्यायचं. तळपायाला विक्स लावून झाल्याच्या नंतर त्यांना सॉक्स घालून द्यायचे. ह्या गोष्टीमुळे काय होते, बॉडी गरम होते आणि बॉडी गरम झाली म्हणजे आपलं गळ्याचा भाग वगैरे, छातीचा भाग असं गरम झालं की त्याच्यामुळे कफ हे पातळ होते आणि त्याच्यामुळे खोकल्याचा त्रास कमी होतो. ज्या मुलांना खूप जास्त खोकला किंवा सर्दीचा त्रास असेल त्या मुलांकरता ही ट्रिक नक्की कामात येईल. तर तिसरं आहे शहद आणि आलं. तर आलं आणि शहदचे फायदे तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे आणि हे एकदम 100% नॅचरल आहे. तर तुम्ही काय करायचं, अर्धा टेबलस्पून आल्याचा रस काढून घ्यायचा, त्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून
शहद मिक्स करायचं आणि ते चांगलं मिक्स करून मुलांना सकाळ सायंकाळ 2 टाईम द्यायचं. त्याच्यामुळे काय होईल, याच्यामुळे पण तुम्हाला मुलांचा खोकल्याला खूप आराम मिळेल. आय नो शहद आणि आल्याचं टेस्ट थोडंसं वेगळं आहे, मुलांना ते आवडणार पण नाही. पण ज्या मुलांना खूप जास्त खोकला आणि सर्दीचा त्रास होत आहे, या ट्रिकमुळे नक्की त्यांना फायदा मिळेल. काय आणि तुम्ही असं दुसरं अजून एक करू शकता की शहद जेव्हा नुसतं शहद त्यांना 1 किंवा 2 टेबलस्पून तुम्ही सकाळ सायंकाळ आणि दुपारसुद्धा 3 टाईम तुम्ही नुसतं शहदसुद्धा मुलांना देऊ शकता. पण शहद आणि आलं हे दोन्ही मिक्स करून दिलं तर जास्त फायदा होईल मुलांना. तर चौथा आहे होममेड कफ सिरप. मार्केट बेस्ड कफ सिरप आपण मुलांना देत असतो, तर नक्कीच त्याच्यामुळे मुलांना आराम पडते. पण जर 15-15, 20-20 दिवसांनी जर हा त्रास होत असेल तर नुसत्या कफ सिरप आपण देऊन काम चालत नाही. तर आपण होममेड कफ सिरप तयार करून मुलांना ते देऊ शकतो. तर आणि ते 100% नॅचरल असते आणि ते सतत पिल्याने किंवा सतत दिल्याने त्यांना त्याचं काही साईड इफेक्ट होणार नाही. तर तुम्ही काय करा, 1 कप पाणी उकळायला ठेवा. त्याच्यामध्ये 6-7 मिरी खडी मिरी, 2 कलमी, अर्धा आलं, एवढंसं पिंचभर हळद आणि 4-5 तुळशीचे पानं हे घालून चांगलं पाण्याला उकळू द्या. आणि ते पाणी अर्ध झालं की गाळून घ्या आणि त्याच्यामध्ये 1 किंवा 2 चम्मच शहद घालून मिक्स करून ते मुलांना प्यायला द्या. हे होममेड सिरप तुम्ही मुलांना दिवसातून 2 किंवा 3दा देऊ शकता. सर्व इन्ग्रेडियंट हे नॅचरल असल्याने मुलांना त्यांचा त्रास काही होणार नाही. आणि हे सिरप कोमट असतानाच मुलांना तुम्ही प्यायला द्या. नेझल स्प्रे. ॲक्च्युअलमध्ये नेझल स्प्रे हे नाकातून शेंबडाला बाहेर काढण्यामध्ये हेल्प करते आणि श्वास घेण्यात हेल्प करते. मी सिप्लाचा नेझल स्प्रे यूज करते. 1 थेंब टाकावं लागते ते नाकामध्ये दिवसातून 4-5 वेळेस झोपायचा आधी. नेक्स्ट आहे स्टीम बाथ. आता स्टीम बाथ म्हणजे मुलांना जेव्हा सर्दी खोकला होतो तेव्हा आपण विचार करतो की मुलांना आंघोळ घालायची नाही गरम पाण्याने किंवा नॉर्मलही आपण आंघोळ घालायची नाही असा विचार करतो. पण हे स्टीम बाथची ट्रिक मला माझ्यावरनं लक्षात आली. जेव्हा मला आधी मला सर्दी खोकला 4-6 महिन्यांनी होत होतं. पण मला रात्री जेव्हा त्रास होत होतं आणि सकाळी दुसऱ्या दिवशी जेव्हा मी आंघोळ करत होती गरम पाण्याने म्हणजे की जसं आपण जेव्हा आंघोळ करतो तेव्हा पाणी गरम पाहिजे, खूप जास्त कोमट पण नको आणि खूप जास्त गरम पण नको. त्या पाण्याची फक्त वाफ आपल्याच्या शरीराला मिळाली पाहिजे. तर मी आंघोळ करत होती आणि आंघोळ केल्याच्या नंतर मला तो त्रास कमी वाटत होता. मला असं कळत नव्हतं की म्हणजे मला रात्रीचं सर्दी आणि खोकला इतकं होतं आणि आता आंघोळ केल्याच्या नंतर काही तासाच्या नंतर मला असं फ्री वाटत आहे किंवा रिलॅक्स वाटत आहे. त्याच्यानंतर माझं लक्षात आलं की ॲक्च्युअलमध्ये स्टीम बाथ घेतल्याने आपल्या कफला म्हणजे आपल्या बॉडीला स्टीम मिळते आणि जे कफ असते ते पातळ होते. बॉडी गरम झाल्याने आपलं जे कफ राहते तो पातळ होते. त्याच्यामुळे तो त्रास कमी होतो, सर्दी खोकला एकदम कमी होऊन जातो. तर मुलांना जेव्हाही सर्दी खोकल्याचा त्रास झाला तेव्हा त्यांना स्टीम बाथ करा. त्याच्यामुळे त्यांची बॉडी गरम होईल, बॉडी शेकल्या जाईल, गळा, छाती, पोट असं शेकल्या जाईल आणि कफ पातळ होऊन तो त्यांच्या शीमार्फत किंवा तोंडातून किंवा नाकातून तो निघून जाईल आणि ॲटोमॅटिकली खोकला आणि सर्दीचा त्रास कमी होऊन जाईल. तर हे ट्रिक 100% खूप नॅचरल आणि खूप फायदेशीर आहे. नेक्स्ट आहे हायड्रेशन म्हणजे मुलांना जेव्हा खोकला सर्दीचा त्रास होतो तेव्हा त्यांना गरम पाणी प्यायला द्या. आता हे गरम पाणी प्यायला द्यायचं म्हणजे सगळ्या आईंना हे सगळं माहीत असतं की गरम पाणी दिल्यामुळे त्यांचा जो कफ आहे, जो शेंबूड आहे तो पातळ होईल आणि तो त्यांच्या शीचा मार्फत किंवा नाकातून निघून जाईल. तर गरम पाणी पिल्याने नक्की मुलांचा खोकल्या सर्दीला हेल्प होईल.
आणि जर मुलं गरम पाणी पिण्यास मागे पुढे करत असतील मोस्टली, तर त्यांना गरम पाणी द्याच प्यासाठी. आणि तसंही थंडीचं वातावरण असते. आता पाऊस सुरू आहे, कंटिन्यू पाऊस आता येत असल्यामुळे वातावरण असं थंड होतं, तर मुलांना नॉर्मलीसुद्धा कफ किंवा कोल्डचा त्रास नसेल तरीसुद्धा त्यांना अशा वातावरणात गरम पाणी किंवा कोमट पाणी प्यायला देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे पण मुलांना कफ आणि कोल्डचा त्रास होणार नाही. आणि झाल्यावरही जर तुम्ही मुलांना असं गरम पाणी कोमट पाणी जर प्यायला दिलं तर ते खूप रिलीफ मिळेल ह्या गोष्टीमुळे. पण जर बायचान्स मुलं पित नसतील गरम पाणी कोमट पाणी, तर तुम्ही काय करा, बेस्ट आहे टमाटरच्या सूप काय असते, त्याच्यामध्ये आपलं मिरी पण असते, मिरी गरम होते, लसूण पण गरम होते. टमाटरचा सूप हे गरम असल्याने बॉडी पण गरम होते आणि ते हेल्प होते मुलांचा कोल्ड आणि कफमध्ये. आणि त्याच्यामध्ये टेस्ट जिभेला पण टेस्ट येते, प्यायला मुलांना पण आवडते. तर तुम्ही गरम पाणी जर मुलं पित नसतील तर टोमॅटोच्या सूप हे सर्वात बेस्ट आहे मुलांना हायड्रेट करण्यासाठी. कंटिन्यू त्यांना 2-3 तासांनी तुम्ही हा सूप देऊ शकता गरम करून. तर हे काही ट्रिक्स आहे होममेड जे मी माझ्या मुलीकरिता यूज केले आणि खूप त्याचा फायदा झालेला आहे मला. आणि तिचं कफ आता कमी झालेला आहे, खोकला पण तिला खूप कमी झालेला आहे. तर माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.